एक स्वप्न तुमच्या दोघांचे प्रत्यक्षात आले. आज 50 वर्षांनी आठवताना तुमचे मन नक्कीच आनंदाने भरून आले असेल. आयुष्याचा अनमोल आणि अटूट क्षणांच्या आठवणींचा हा आजचा दिवस. अशाच काही आपतिष्ठांच्या आठवणी खास तुमच्यासाठी. ನಾವು ಒಂದು ಸಣ್ಣ ಕವನ ಬರ್ತೀನಿ, ಅದನ್ನ ಓದಿ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೀನಿ. ನರಗುಂದ ಮನೆತನದಿ ಸೇರುವ ಮೊದಲ ದಿನದಿಂದಲೇ ನೀವು ರಿಕ್ತವಾಗಿದ್ದ ಅಕ್ಕಳ ಸ್ಥಾನವ ತುಂಬಿದೆವು. 46ರ ನಮ್ಮ ಸಂಸಾರದುದ್ದಕ್ಕೂ ಅಣ್ಣ ಅಕ್ಕರಾಗಿ ಪ್ರತಿ ಒಳವಿನಲ್ಲಿ ಸಲಹೆ ಸಹಕಾರವನ್ನಿತ್ತು ಸಲುಹಿದೆವು. ಹಿರಿಯರಾಗಿ ಪ್ರಮುಖತೆಯ ಪಾತ್ರ ವಹಿಸಿದಿರಿ. ಎಲ್ಲರೊಡನೆ ಕಲೆತು ಬೆರುವ ಕಲೆ ಕಲಿಸಿದಿರಿ. ಒಲವಿನಿಂದ ಜನಮನ ಜಗ ಗೆಲ್ಲುವ ದಾರಿ ನೀವು ತೋರಿದಿರಿ. ನಮ್ಮವರ ನೆಚ್ಚಿನ ಅಣ್ಣ ಅತ್ತಿಗೆಯರು ನೀವು. ನಿಮ್ಮಂತಹ ಜೀವಿಗಳ ಜೊತೆ ಸಿಕ್ಕ ಭಾಗ್ಯವಂತರು ನಾವು. ಎಂದಿಗೂ ನಿಮ್ಮ ತಂಗಿಯಾಗಿಯೇ ಇರಬಯಸುವೆ, ಬರಬಯಸುವೆ. ನಿಮ್ಮೀರ್ವರ ಭರತ ಜೋಡಿಯು ಇಂತೆಯೇ ಇರಲಿ. ದೀರ್ಘ ಆಯುರಾರೋಗ್ಯ ನಿಮಗೆ ಲಭಿಸಲಿ. ಅದಕ್ಕೆ ಆ ಕರುಣಾಳನ ಕೃಪೆಯೊಂದಿರಲು. ಈ ಸಮಯದಿ ಕೊಡಲೇನು ಕಾಣಿಕೆ ನಿಮಗೆಂದು ಎನ್ನ ಈ ಕೆಲವಳಿಗಳೇ ಉಡುಗೊರೆಯಾಗಿರಲಿ. ಮನದಲ್ಲಿ ಒಲವಿನ ಅನಲಿವು. ಜಯ ನರಗುಂದ ಕೊಲ್ಲಾಪುರ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿ. ನಮಸ್ಕಾರ. ನಿಮ್ಮ ಆಶೀರ್ವಾದ ನಮಗೆ ಇರಲಿ ಯಾವಾಗಲೂ. From Wheel Worlds and Deshpande family, this is from all of us. ಇನ್ನೇನು ಹೇಳಿ, ನಿಮ್ಮ ಆಶೀರ್ವಾದ ಯಾವಾಗಲೂ ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಮೇಲೆ ಸದೈವ ಇರಲಿ. ಖುಷಿ ಬೇಡ್ಕೋತೀನಿ. ಥ್ಯಾಂಕ್ ಯು. ಹೇ ಹೇಮಾತ್ಯಾ ಆ್ಯಂಡ್ ನರ್ಗುನ್ ಮಾಮಾ, ಟುಡೇ ಆ್ಯಸ್ ಯು ಲುಕ್ ಬ್ಯಾಕ್ ವಿತ್ ಹ್ಯಾಪಿನೆಸ್ ಆ್ಯಂಡ್ ಪ್ರೈಡ್ ಆನ್ ಆಲ್ ದ ಇಯರ್ಸ್ ದಟ್ ಯು ಹ್ಯಾವ್ ಸ್ಪೆಂಡ್ ಸೈಡ್ ಬೈ ಸೈಡ್, ಮೇ ಯು ಚೆರಿಶ್ ಎವ್ರಿ ಮೆಮರಿ ಆ್ಯಂಡ್ fulfill every dream, and may this golden anniversary be a very special one for you. I still recollect the day you got married. I remember the whole day I was so busy running from one place to the other in Krishna Kalyan Mantap. I was very happy, but then I remember also the drama in the end. It makes me smile because I started questioning Nargun Mama, who is going to feed my aunt and who is going to give her a place to sleep. It was very funny. I think many people in the bus started laughing, but then I was very very sad that I was not going to see you for a little, for I didn't know how long it would be before I see you again. So I was very sad. Anyway, those were my memories. I hope you have a great day. Bye bye. Wedding anniversary. Hema ಮತ್ತು ವಿಜಯಮೂರ್ತಿ, ನೀವು ಆದರ್ಶ ದಾಂಪತ್ಯಗಳಿದ್ದೀರಿ ಮತ್ತು ಆರೋಗ್ಯ ಆಮೇಲೆ ಹಿಂಗ ಸುಖದಿಂದ ಖುಷಿ ಖುಷಿಯಾಗಿ 100 ವರ್ಷ ಬಾಳಿರಿ. ಹಿಂಗ ನನ್ನ ಆಶೀರ್ವಾದ. ಹ್ಯಾಪಿ ಮ್ಯಾರೇಜ್ ಆನಿವರ್ಸರಿ ಅರ್ಜುನ್ ಕಾಕಾ ಆಣಿ ಮಾವಶಿ. ಇಟ್ ಹ್ಯಾಸ್ ಬಿನ್ ಅ ಗ್ರೇಟ್ ಪ್ಲೇಜರ್ ಅಂಡ್ ಕಂಪನಿ तुमच्या दोघांची. माझ्या जन्मल्यापासून तर तुम्ही माझ्या सान्निध्यात आहातच. म्हणजे मला बाबा गाडीतन फिरवण्यापासून सगळे उद्योग माझ्यावर तुम्ही अगोदर केलेत, नंतर अर्जु आले. सो काय सांगू, वी आर व्हेरी हॅपी टू शेअर अवर विशेस ऑन दिस ओकेजन. अनफॉर्च्युनेटली कोविडमुळे आम्ही पर्सनली येऊ शकत नाही आहे, पण सगळं जेव्हा नॉर्मल से होईल तेव्हा आपण नक्की भेटूया. नमस्कार पावशी काका, तुम्हा दोघांच्या 50व्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त आम्हातर्फे एक छोटीशी कविता तुमच्यासाठी. ऐका. हसत खेळत सुरू आहे तुम्हा दोघांचा सहजीवनाचा प्रवास. एकमेकाच्या साथीने वर्षे सरली 50. इवल्याशा संसाराचे घरकुल बनले विशाल, दोन फुले बहरली आहे दोघा अभिमान.
इंजिनियर मुलगा, मुलगी प्लास्टिक सर्जन झाली. दोन्ही मुले आपापल्या संसारात छान आनंदाने रमली. कोल्हापुरात असताना मावशीचा लाभला मला सहवास, सासूरवास राहिला दूर, जुळला मैत्रीचा बंध हा खास. वय झाले मावशीचे, वय झाले मावशीचे, तरीही कामाची फार आवड. हॉस्पिटल मध्ये मुलीच्या सांभाळती व्यवहार. पाककला शिवण कामातही मावशी आमच्या तर्फेच, कौतुक करताना तुम्हा दोघांचे लाभला दिवस विशेष. अशीच पुढील वर्षे तुमची आनंदाने जावे. मदन मानसीचा नमस्कार तुम्हा दोघा. आशीष कायम राहो. तुम्हा दोघांना मदन मानसी आणि तनयकडून लग्नाच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त खूप खूप शुभेच्छा. खूप खूप शुभेच्छा. हॅपी हॅपी ऍनिव्हर्सरी. ನಮ್ಮ ಶುಭಾಶಯಗಳು. 50 ವರ್ಷದ ಲಗ್ನದ ವಾಡದಿಸದ ಲಗ್ನದ ಹುಟ್ಟಿದ ಹಬ್ಬದ ಶುಭಾಶಯಗಳು ಇಬ್ಬರಿಗೂ, ಹೇಮಾ ಮತ್ತು ನರಗುಂದ ಅವರಿಗೆ. ಅವರಿಗೆ ನಮ್ದು ಅನುಮೋದನೆ ಇದೆ. ಸಾಕು ಶುಭಾಶಯ. ಶುಭಾಶಯಗಳು, ಆಶೀರ್ವಾದ, ಆರೋಗ್ಯ, ಆರೋಗ್ಯವಾಗಿರಿ. ಆರೋಗ್ಯ ಸುಖ ಸಂಪತ್ತು ಎಲ್ಲವೂ ಸಿಗಲಿ ನಿಮಗೆ. Hi Kaka and Kaku, we are very happy that you are celebrating 50th golden wedding anniversary. Very very happy wedding anniversary Kaka and Kaku. We are very happy. You are the most perfect, lovable, ideal couple on this world and my favorite Kaka and Kaku. And really we are very happy that you are celebrating. Let's celebrate today your anniversary. Cheers Kaka! नमस्ते भाइयों और बहनों, बड़े ही कम शब्दों में आपको बताना चाहूंगा कि वो 50 सालों की लोकप्रिय जोड़ी ये रही. वो ये काफी लेटेस्ट हो गया, तो एक काम करते हैं, मैं आपको थोड़ा पीछे ले जाता हूँ और सुनाता हूँ नितिन अर्गुन का लिखा हुआ ये गाना उन्हीं की आवाज में. पचास साल का पुराना ये नाता, ऐसा प्यारा इनका ये जहां, चाहत रिश्तों की ये दुनिया, ऐसी जोड़ी मिलेगी और कहां. सलामत रहे हर दिन आपका. दो अनजानों को मिलाया था रब ने, हाँ इस रब ने यही दुआ मांगी है. हाँ हम सब ने, हाँ हम सब ने. हर पल आए सारी खुशियाँ, सदा मुस्कुराए राखी कलियाँ, कोविड ने लाई हमें दूरियां, ऑनलाइन बजाए हम सब तालियां. मुबारक हो सालगिरह आपका. तो कैसा लगा गाना?
अच्छा था ना? तो लेट्स बिगिन अप विद अ न्यू सरप्राइज। दादी आइयो रामा केलस तर बक एंड दद्दू जरा स्माइल प्लीज यार। लेट्स बिगिन अप म्यूजिक। मैं डालू ताल पे भंगड़ा तू भी गिद्धा पाले चल रंग जमा दे हमके बने सभी मत वाले। बड़ी सॉलिड मस्ती छाई। हेलो हेलो तू मच है तुमने लगाई। येलो येलो कंट्रोल करो मेरे भाई। जीवी दिल पर गुड़िये तीर जाइक जल जावे। कर दे बिन पिए शराबी चेहरा तेरा गुलाबी कोई क्यों ना यमला बन जावे जो इतनी हो बेताबी। हेलो हेलो दिल दिल से कनेक्ट करना। येलो येलो ये बातें डायरेक्ट करना।
एक तो अज भी दिल पर घुड़िए तीर जाइक जल जावे कर दे बिन पिए शराबी चेहरा तेरा गुलाबी कोई चूना यमला बन जावे जो इतनी हो बेताबी हेलो हेलो दिल दिल से कनेक्ट करना येलो येलो ये बातें डायरेक्ट करना अंकल गाना क्यों बंद किया तो अब बजा दियो मीठी मीठी सी ये मुनिया सर पे डाले है ये चुनिया क्यों हाँ क्यों हो सोनी सोनी सी कुड़ी नू मौज में रहने दे ना दुनिया क्यों हाँ दुनिया क्यों है किन्नी शानदार कुड़ी ये कर देगी कमाल इसे झूमने दे अपनी बीत दे कुड़ी नू नचने दे नचने दे तू आज लगाने दे ठुमके हाँ चुमके कुड़ी नू नचने दे हाँ नचने दे तू सारे या फिक्रा नू छड़ के ठन ठन के कुड़ी नू नचने दे हाँ नचने दे तू आज लगाने दे ठुमके हाँ चुमके कुड़ी नू नचने दे काला जादू कर दिया तेरी अख सोनी पूरा लंदन हिलता हिले जो तेरा लक सोनी ओ मुंडियानू मारेंगी मुंडियानू मारेंगी ना एवें हस सोनिए केड़ा पिंड शहर तेरा तू मैनू दस सोनी ओ लगदी लगदी लाहौर दिया जिस हिसाब ना हस दिया ओ लगदी पंजाब दिया जिस हिसाब ना तक दिया कुड़ी दा पता करो किड़े पिंड दिया किड़े शहर दिया ओ लगदी लाहौर दिया जिस हिसाब ना हस दिया कुड़ी दा पता करो पता करो पता करो मैं मारती